बघा प्रेझेंटेशन स्लाइड दिसते का सांगा मला. दिसते ना स्लाइड सर्वांना. स्लाइड दिसते का सर्वांना. हो. हा. During last lecture, we have completed vibrational spectra of diatomic molecule. Vibrational spectra आपण complete झालेला आहे. That is we have obtained the equation for the vibrational energy of the diatomic molecule when it is considered as a simple harmonic oscillator. It obeys the selection rule delta P is equal to plus minus 1. But when the vibrations are not strictly harmonic, some deviations are observed, that is the delta V is equal to plus minus 1, plus minus 2, plus minus 3 are also observed. And for this, the faint lines are obtained along with the main fundamental lines. म्हणजे delta Phi is equal to plus minus 1 हा सिलेक्शन रूल वापरून आपण जी फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट करतो, जो एनर्जी डिफरन्स कॅल्क्युलेट करतो, तर ती एकाच लाईनला आपल्याला सर्व ट्रान्झिशन साठी मोस्ट इंटेन्स लाईन मिळते. दॅट इज नोन ॲज द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. आणि याच्या बरोबरच काही फेंट लाईन्स मिळतात, त्याला काय म्हणायचं, फर्स्ट ओव्हरटोन. म्हणजे when delta V is equal to plus minus 2, we got the first overtone. For delta V plus minus 3, it gives the second overtone. म्हणजे अशा लाईन्स फंडामेंटल लाईन्स बरोबर मिळतात. फर्स्ट ओव्हरटोन, सेकंड ओव्हरटोन, आणि त्याची फ्रिक्वेन्सी सुद्धा आपण पाहिलेले. देन लेट अस कन्सिडर अबाउट द रामन स्पेक्ट्रोस्कोपी. बघा, the Raman effect was named after one of its discoverer, the Indian scientist C.V. Raman, who observed the effects in organic liquids in 1928 together with K.S. Krishnan and independently by Gregory Landsberg in inorganic crystals. Raman won the Nobel Prize in Physics in 1930 for his discovery. And what is Raman spectroscopy? Let us consider that it deals with the scattered light radiation. Means here in vibrational spectra and rotational spectra, we have seen that when molecules are bombarded with the electromagnetic radiation, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन मोलिक्युल्स वरती फॉल झाली तर काही रेडिएशन ऍब्सॉर्ब करतो मोलिक्युल, आणि त्यामुळे त्याची एनर्जी वाढते. आणि मग रोटेशनल ट्रान्झिशन झालं तर इट गिव्ह द रोटेशनल स्पेक्ट्रा. when vibrational transition takes place, it gives the vibrational spectra. Raman spectroscopy is concerned with the scattering of the light radiation. That is when radiation falls upon the sample. कुठलाही सबस्टन्स, कोणताही मॅटर जर तुम्ही कन्सिडर केला तर काय होतं, रेडिएशन त्या मॅटरवरती फॉल झाल्यानंतर काही रेडिएशन हे ऍब्सॉर्ब केली जातात, काही रेडिएशन ट्रान्समिट केली जातात, काही रेडिएशन रिफ्लेक्ट केली जातात, काही रेडिएशन त्या मॅटर पासून स्कॅटर्ड म्हणजे त्याची डायरेक्शन बदलते, विखुरली जातात ती रेडिएशन. आणि अगोदर काय समजलं जात होतं की जी स्कॅटर्ड रेडिएशन झालेले आहेत त्याची फ्रिक्वेन्सी आणि इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी, म्हणजे जी रेडिएशन तुमच्या सॅम्पलवरती फॉल झालेले आहेत त्याला काय म्हणायचं, इन्सिडेंट रेडिएशन. आणि स्कॅटर्ड रेडिएशन म्हणजे काय, जी त्या मॅटर पासून डायरेक्शन बदलून विखुरली गेलेले आहेत, स्कॅटर्ड झालेले आहेत. दॅट स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी मोजली, इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी मोजली तर ते दोन्ही सेम आहेत. दॅट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन अँड फ्रिक्वेन्सी ऑफ द स्कॅटर्ड रेडिएशन आर फाउंड टू बी सेम. बट रामनने काय ऑब्झर्व केलं की मिलियन्स, इन द मिलियन्स ऑफ द मोलिक्युल, एखादा मोलिक्युल असा आहे की त्याच्या बाबतीत मात्र स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सीपेक्षा वेगळे. म्हणजे कन्सिडर करा की त्या काळी जेव्हा नेटच्या सुविधा नव्हत्या, काही रेफरन्सेस नव्हते, तेव्हा रमनने हा शोध लावला की अगदी मिलियन्स मोलिक्युलचं स्कॅटरिंग ऑब्झर्व केलं तर त्या मिलियन्स मध्ये एक असा मोलिक्युल सापडतो की ज्याच्या बाबतीत स्कॅटर्ड लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि इन्सिडेंट लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी दोन्ही सेम नसतात, त्याच्यामध्ये फरक असतो. इट मे बी ग्रेटर दॅन द इन्सिडेंट रेडिएशन और इट मे बी स्मॉलर दॅन द incident radiation, and that fact was first observed by C.V. Raman, and for this discovery he won the
Nobel Prize. Means in this spectroscopy we deals only with the scattering of the light radiation. Let us consider about the this, that is the Raman spectroscopy. Simple arrangement, that is excitation source is laser. मोनोक्रोमॅटिक आणि मोस्ट इंटेन्स बीम ऑफ लाईट लेझर पासून मिळतो. मोनोक्रोमॅटिक बीम ऑफ लाईट इज अलाउड टू फॉल ऑन द सॅम्पल मॉलिक्युल. सॅम्पल मॉलिक्युल हा तुमचा व्हायब्रेट होतोय, रोटेट होतोय आणि काही प्रमाणात लाईट त्या मॉलिक्युल पासून स्कॅटर्ड होतोय, विखुरला जातोय. आणि मग या स्कॅटर्ड रेडिएशनची जर फ्रिक्वेन्सी डिटेक्टरने मोजली तर डिटेक्टर काय दाखवतो, तर 3 प्रकारच्या फ्रिक्वेन्सी दाखवतोय की इथं स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी दॅट इज न्यू एस आणि न्यू आय इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन. इन्सिडेंट म्हणजे काय, जी रेडिएशन सुरुवातीला फॉल झाली तुमच्या मॉलिक्युल वरती, दॅट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन. मॉलिक्युल पासून स्कॅटर्ड झालेले डिफरंट डायरेक्शनला, दॅट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द स्कॅटर्ड रेडिएशन. जेव्हा ही दोन्ही फ्रिक्वेन्सी सेम असतात, दॅट इज नोन ॲज द रेलिक स्कॅटरिंग. मग रमननी काय ऑब्झर्व केलं, काही वेळा स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा जास्त असते, काही वेळा स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी असते. म्हणजे ज्या लाईन्स मिळाल्या इथं तुम्हाला इंटेन्स लाईन मिळेल स्कॅटरिंग ऑफ रेडिएशन मुळे, आणि ती रेलिक स्कॅटरिंग असणार आहे सेंटरला, पण त्याच्या दोन्ही बाजूला इक्वली स्पेस्ड ज्या लाईन्स मिळतात, दॅट इज द अँटी स्टोक्स लाईन्स आणि स्टोक्स लाईन्स. म्हणजे जर स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जास्त असेल इन्सिडेंट पेक्षा, तर जास्त फ्रिक्वेन्सीला ही लाईन मिळेल, दॅट इज नोन ॲज द अँटी स्टोक्स लाईन्स. आणि स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी असेल तर कमी फ्रिक्वेन्सीला लाईन मिळेल, दॅट इज नोन ॲज द स्टोक्स लाईन. This is the basic principle of the Raman spectroscopy. That is it measures the scattering of light by matter. The light source used in Raman spectroscopy is laser. Light source कुठला यूज केला जातो, लेझर हा लाईट सोर्स यूज केला जातो, because it is very intense beam of nearly monochromatic light. Monochromatic light म्हणजे काय, light with single wavelength that can interact with the sample molecule. When matter absorbs light, the internal energy of matter is changed in some way. तुम्हाला माहित आहे की लाईट इज नथिंग बट द स्मॉल पॅकेट्स ऑफ द एनर्जी. लाईट मध्ये स्मॉल बंडल ऑफ एनर्जी आहेत. प्रत्येक पॅकेटला आपण फोटॉन म्हणतो किंवा क्वांटा म्हणतो, आणि प्रत्येक फोटॉनची एनर्जी ही E इज इक्वल टू hν या इक्वेशनने दिली जाते. म्हणजे मॉलिक्युलने लाईट अब्सॉर्ब केला म्हणजेच काय, एनर्जी अब्सॉर्ब केली, आणि त्यामुळे इंटरनल एनर्जी त्या मॉलिक्युलची काय झाली, चेंज झाली. Since this site is focused on the complementary nature of IR and Raman, the infrared region will be discussed. Infrared radiation causes molecule to undergo the change in vibrational and rotational motion. IR radiation किंवा नियर इन्फ्रारेड रेडिएशन तुम्ही पाहिलेले की आपण मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रोस्कोपी म्हणजे रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी स्टडी केलेले, व्हायब्रेशनल स्पेक्ट्रोस्कोपी स्टडी केलेले. रोटेशनल चेंजेस कुठल्या रेडिएशन्स मुळे घडून येतात, तर मायक्रोवेव्ह किंवा नियर इन्फ्रारेड. आणि व्हायब्रेशनल चेंजेस दॅट इज इन्फ्रारेड. म्हणजे व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मध्ये जरा जास्त एनर्जी डिफरन्स असतो. व्हायब्रेशनल चेंज घडून यायला थोडी जास्त एनर्जी लागते, रोटेशनलला अगदीच कमी लागते. When the radiation is absorbed, a molecule jumps to higher vibrational or rotational energy level. हे आपण पाहिलेलं आहे, ट्रान्झिशन टेक्स प्लेस, दॅट इज द व्हायब्रेशनल ट्रान्झिशन आणि रोटेशनल ट्रान्झिशन. मग when the molecule relaxes back to a lower energy level, radiation is emitted. If the emitted radiation is of the same frequency as that of the incident radiation, म्हणजे emitted radiation ची फ्रिक्वेन्सी ही incident radiation एवढीच असेल, कानडे सरांची नाही करायची, कानडे सरांची कशी केली. इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर सेम असेल तर त्याला काय म्हणतो आपण, रेलिक स्कॅटरिंग. दिस इज कॉल्ड एज रेलिक स्कॅटरिंग. समटाइम्स the scattered light is of slight different frequency than the incident light. Incident light च्या फ्रिक्वेन्सी पेक्षा स्कॅटर्ड लाईट ची फ्रिक्वेन्सी लगेच केली पाहिजे. 1-2 मिनिट. 19-20 चालते ना. सिनियर तुम्ही म्हणून तुमची घ्यायची. आता इथे 20-21 ला मी माझी केली. काय करायचं,
आपण सोडून हे करते स्कॅन. काही केसेस मध्ये मात्र मी सुरुवातीला सांगितले की मिलियन्स मध्ये एखादा मोलिक्युल असा असतो की ज्याच्यामध्ये स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी डिफरंट असते. बदलली माझी स्लाइड. This effect was first observed by the Raman, who won the Nobel Prize for this discovery, and the effect named for its discoverer is called the Raman effect, or that scattering of light is known as the Raman scattering. समजलं Raman scattering म्हणजे काय? बोलायचं तुम्ही प्रत्येक जण असं फक्त गप्पा बसू नका. काय Raman scattering म्हणजे आणि रेलिक स्कॅटरिंग म्हणजे जर लाईट रेडिएशन बंबार्ड झाली तुमच्या सबस्टन्स वरती मोलिक्युल वरती बंबार्ड झाली तर लाईट रेडिएशन स्कॅटर्ड होतात आणि हे स्कॅटर्ड झालेल्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि इन्सिडेंट म्हणजे जी त्याच्यावरती फॉल आलेले आहेत या दोन्ही रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर सेम असेल तर त्याला आपण काय म्हणतो रेलिक स्कॅटरिंग. आणि मग रामन स्कॅटरिंग म्हणजे काय? इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही डिफरंट असेल. म्हणजे स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा जास्त असेल किंवा इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा कमी असेल. दॅट इज द रामन स्कॅटरिंग. आणि इक्वल असेल तर रेलिक स्कॅटरिंग. लेट अस कन्सिडर अबाउट द हाऊ रामन स्कॅटरिंग ऑकर्स. आता मी सांगितले की काही वेळा ही फ्रिक्वेन्सी जास्त असते इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा, काही वेळा इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा फ्रिक्वेन्सी कमी असते. इफ द इमिटेड रेडिएशन इज ऑफ लोअर फ्रिक्वेन्सी दॅन द इन्सिडेंट रेडिएशन देन इट इज कॉल्ड एज स्टोक्स स्कॅटरिंग. म्हणजे इमिटेड रेडिएशनची स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी असेल तर त्याला काय म्हणायचं? स्टोक्स स्कॅटरिंग. आणि जर ही फ्रिक्वेन्सी जास्त असेल, इफ frequency of the scattered radiation is higher than the frequency of the incident radiation, then it is called as anti-Stokes scattering. The green arrow in this picture to the left represent, बघा ही स्लाइड तुम्हाला दिसते, the incident radiation. म्हणजे इथं हा ग्रीन एरो दाखवलेला आहे. What happens when molecule is exposed to the radiation? Initially it is in the ground state. By absorbing the radiation, transition takes place from lower energy level to the higher energy level. म्हणजे रेडिएशन ऍब्सॉर्ब केली मोलिक्युलने, म्हणजेच काय केलं? एनर्जी ऍब्सॉर्ब केली आणि त्यामुळे ट्रान्झिशन लोअर एनर्जी लेवल मधून हायर एनर्जी लेवल मध्ये झालं. You know that it is not stable in higher energy level. Lifetime is very short, that is about 10 raised to minus 8 seconds. आणि while returning back, परत येताना काय करतो? हा एनर्जी इमिट करतो, म्हणजे लाईट इमिट करतो, बट इट डज नॉट रिटर्न बॅक टू इट्स ओरिजिनल स्टेट. म्हणजे जी लोएस्ट एनर्जी स्टेट आहे त्याच्यामध्ये रिटर्न होत नाही, तर समवॉट हायर एनर्जी लेवलमध्ये, that is from higher energy level to the lower energy level. रेड एरोने हे ट्रान्झिशन मी दाखवलेलं आहे. मग हा एनर्जी डिफरन्स हा ऍब्सॉर्प्शन मध्ये जी एनर्जी ऍब्सॉर्ब केलेली आहे त्यापेक्षा कमी आहे. म्हणजेच इमिट केलेली एनर्जी काय आहे? कमी आहे. मीन्स द एनर्जी ऑफ द स्कॅटर्ड रेडिएशन इज लेस दॅन द एनर्जी ऑफ इन्सिडेंट radiation. You know that energy and frequency directly proportional to each other is equal to h nu. म्हणजेच मग जी फ्रिक्वेन्सी इमिट केलेली आहे, जी फ्रिक्वेन्सीची लाईट स्कॅटर्ड केलेली आहे, ती फ्रिक्वेन्सी इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सी पेक्षा काय असणार आहे? कमी असणार आहे. कारण का? तर इथून ग्राउंड स्टेट पासून हायर एनर्जी लेवलला एक्सायटेशन झालेलं आहे, ट्रान्झिशन झालेलं आहे, आणि while returning back it does not returns back to the lowest energy level. म्हणजे ग्राउंड स्टेटला न येता वरच्या एनर्जी लेवल मध्ये आलेलं आहे. आणि therefore the energy or radiations which are emitted during this transition are of less energy, are of less frequency than that of the incident radiation, and such scattering is known as the Stokes scattering. म्हणजे जी स्पेक्ट्रामध्ये आपल्याला लाईन मिळाली आहे ती लोअर फ्रिक्वेन्सी साईडला लाईन मिळेल दॅन द रेलिक स्कॅटरिंग. याच्या उलट
जर तुमचा मोलिक्यूल हा ऑलरेडी एक्सायटेड स्टेटमध्ये असेल, ग्रीन ॲरोने मी दाखवलेलं आहे बघा, आणि असा मोलिक्यूल जर तुम्ही रेडिएशनला एक्सपोज केला तर व्हॉट हॅपन्स, ऑलरेडी इट इज इन द फर्स्ट एक्सायटेड स्टेट or first excited vibrational energy level, and when it absorbs the radiation, what happens, it absorbs the energy in the form of quanta. And transition from the this excited state to the higher excited state takes place. Again here it is not stable and it returns back to the ground state. म्हणजे जे ट्रान्झिशन झालेलं आहे हायर टू लोअर ते ग्राउंड स्टेटला झालेलं आहे. इनिशियली तुमचा मोलिक्युलर हायर एनर्जी लेवलमध्ये आहे, म्हणजे एक्सायटेड एनर्जी स्टेटमध्ये आहे, आणि इमिशन मध्ये मात्र इथं तो ग्राउंड स्टेटला आलेला आहे. म्हणजे इथं एवढा जो पार्ट आहे डेल्टा ई, ती एनर्जी या मोलिक्युलने जास्त इमिट केलेली आहे. म्हणजे जी रेडिएशन ऍब्सॉर्ब केली इन्सिडेंट रेडिएशन, त्याच्या एनर्जीपेक्षा इमिट केलेल्या रेडिएशनची एनर्जी काय झाली, वाढली. म्हणजे एनर्जी वाढली म्हणजे फ्रिक्वेन्सी पण वाढली. म्हणजे जी लाईन मिळेल तुम्हाला ती हायर फ्रिक्वेन्सी साईडला मिळेल, अँड दॅट लाईन्स आर नोन ॲज द अँटी स्टोक्स लाईन्स, अँड सच स्कॅटरिंग इज नोन ॲज द अँटी स्टोक्स scattering. Though any Raman scattering is very low in intensity, the Stokes scattered radiation is more intense than the anti-Stokes scattered radiation. काय रिझन असेल याचं, तर स्टोक्स लाईन्स आर मोर इंटेन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स. काय कारण असेल याचं, इथं मी सांगितलं की स्टोक्स लाईन्स कधी मिळतात, तर ग्राउंड स्टेटमध्ये तुमचं मोलिक्युल आहे, रेडिएशन त्याच्यावरती फॉल झाली, ऍब्सॉर्ब केली, त्याचं ट्रान्झिशन झालं, आणि ड्युरिंग दिस ट्रान्झिशन हायर टू लोअर the radiations are emitted, the radiations are scattered, and that scattered radiation are of low frequency. पण ज्या लाईन स्पेक्ट्रामध्ये आपण बघतो त्या लाईन्स मध्ये स्टोक्स लाईन्स आर मोर इंटेन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स. काय कारण असेल याचं, कधी मिळतात स्टोक्स लाईन्स, काय स्टोक्स स्कॅटरिंग म्हणजे काय समज आहे का नाही समजत? भोसले पूजा, भोसले, काही बोलत नाही ती टीवायची मुलं, आणि फक्त 44 आहेत विद्यार्थी. स्टोक्स आणि अँटी स्टोक्स स्कॅटरिंग म्हणजे समजलं का नाही समजलं? नाही समजलं? काय तरी चॅट बॉक्स मध्ये तरी तुम्ही टाईप करू शकता ना, का नाही करू शकत? का जॉईन होऊन गेलाय बाजूला? भोसले पूनम, भोसले, हा काय समजलं का नाही समजलं? स्टोक्स लाईन्स आणि अँटी स्टोक्स लाईन, स्कॅटरिंग ऑफ रेडिएशन, रेलिक स्कॅटरिंग. बोला, लगेच म्यूट करू नका, अनम्यूट करा. तुम्ही काही बोलत नाही, मग आपण पुढे जाऊया. तुम्हाला सगळं समजलेलं आहे किंवा काही समजलेलं नाही? काय असतात मोर इंटेन्स स्टोक्स लाईन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स? Because the reason for this is that very few molecules would exist in the excited level as compared to the ground state before the absorption of radiation. इथं आपण म्हणतोय स्टोक्स स्कॅटरिंग मध्ये काय होतं, ग्राउंड स्टेटला मोलिक्युल्स आहेत त्याचं एक्सायटेशन झालेलं आहे, आणि अँटी स्टोक्स लाईन्स मध्ये ओरिजिनली मोलिक्युल एक्सायटेड स्टेट मध्ये आहे. पण जनरली मोस्ट ऑफ द मोलिक्युल्स प्रिफर टू रिमेन्स इन द ग्राउंड स्टेट. म्हणजे पॉप्युलेशन इथं ग्राउंड स्टेटचं जास्त असणार आहे एक्सायटेड स्टेट पेक्षा. पॉप्युलेशन म्हणजे काय, नंबर ऑफ मोलिक्युल्स इन दॅट एनर्जी लेवल, म्हणजे जास्त मोलिक्युल इथं एक्साइट होतील. देअरफॉर वी गॉट द इंटेन्स लाईन्स, दॅट इज स्टोक्स लाईन्स आर मोर इंटेन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स. अँटी स्टोक्स लाईन्स मध्ये ट्रान्झिशन हे एक्सायटेड स्टेट पासून झालेलं आहे, आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ मोलिक्युल्स कमी असणार आहेत ऍज कम्पेअर टू द ground state. Then consider this, that is the scattering of light by molecules, incident beam of laser beam. इथं आपण source of light consider केलेला आहे. It gives the more intense light आणि monochromatic
beam of light, it is allowed to fall on the sample molecules. आणि या पिक्चर मध्ये बघताय तुम्ही की रेलिक स्कॅटरिंग म्हणजे काय, 3 प्रकारचं स्कॅटरिंग दाखवलेलं आहे. एक रेलिक स्कॅटर्ड लाईट ग्रीन ने दाखवलेला आहे, रमन स्कॅटर्ड लाईट ऑफ हायर एनर्जी ब्ल्यू कलरने दाखवलेला आहे, आणि रमन स्कॅटर्ड लाईट ऑफ लोअर एनर्जी दॅट इज रेड ने दाखवलेला आहे. तर याच्यामध्ये जर एनर्जी तुम्ही पाहिली तर energy of the scattered light is greater than the energy of the incident light. Rayleigh scattering मध्ये energy of the scattered light is equal to the energy of the incident light, and here energy of the scattered light is less than the energy of the incident light. That is, this is Stokes scattering, this is anti-Stokes scattering, and this is Rayleigh scattering. Raman spectroscopy is quite different from the absorption spectroscopy because it studies light scattered by a sample rather than the light absorbed or emitted. When a beam of light is passed through solid, liquid or gaseous substance, incident light is scattered. And if the scattered light has the same frequency as the incident light, पुन्हा सांगते मी, it is referred as Rayleigh scattering or elastic scattering. If nu I is the frequency of incident light and nu s is the frequency that of the scattered light, then the difference delta nu r is the Raman shift or Raman frequency. म्हणजे न्यू आय फ्रिक्वेन्सी आपण न्यू या सिम्बॉल दाखवतो. न्यू आय हे सिम्बॉल कशासाठी वापरलेलं आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट लाईट साठी. न्यू एस हे सिम्बॉल फ्रिक्वेन्सी ऑफ स्कॅटर्ड लाईट साठी वापरलेलं आहे. मग या दोन्हीतला डिफरन्स जो आहे डेल्टा न्यू आर, दिस इज द रमन शिफ्ट. To explain the Raman effect, there are 2 theories, that is quantum theory of Raman effect and classical theory. Let us consider first quantum theory of Raman effect. This Raman scattering can be well explained on the basis of quantum theory of radiation. You know that electromagnetic radiations has dual nature, particle nature as well as wave nature. इथं आपण particle nature consider करणार आहे. According to this theory, radiation consists stream of photons having energy h nu I. तर तुम्हाला माहित आहे फोटॉनची एनर्जी इज गिव्हन बाय द इक्वेशन h nu. इथं आपण न्यू आय हे नोटेशन वापरलेलं आहे इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी डिनोट करण्यासाठी. दॅट इज द फोटॉन हॅव्हिंग फ्रिक्वेन्सी h nu I. When these photons fall on the molecule, following 2 types of collisions are possible. Raman scattering could be understood in terms of the quantum theory of radiation. Photons can be imagined to undergo collision with the molecules. म्हणजे ज्यावेळी रेडिएशन बंबार्ड होतात, फॉल होतात मॅटर वरती, सॅम्पल वरती किंवा मोलिक्यूल वरती, तर त्याच्यामध्ये कोलिजन होतं मोलिक्यूल आणि जी रेडिएशन तुम्ही फॉल केलेले आहेत मोलिक्युल्स वरती. मग ही कोलिजन्स ही 2 प्रकारचे आहेत. इथं आपण काय कन्सिडर केलंय क्वांटम थेअरीमध्ये की इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं पार्टिकल नेचर कन्सिडर केलेलं आहे. म्हणजे इट कन्सिस्ट ऑफ द स्मॉल बंडल्स ऑफ एनर्जी, स्मॉल पॅकेट्स ऑफ एनर्जी, अँड एनर्जी ऑफ इच फोटॉन इज गिव्हन बाय द इक्वेशन h nu I. मग हा फोटॉन कोलाइड झाला मोलिक्युलला, तर ही कोलिजन ही 2 प्रकारची कोलिजन्स आहेत. दॅट इज द इलेस्टिक कोलिजन आणि inelastic collision. Elastic collision means in this collision there is no loss or gain of energy of photon or molecule. The photon is deflected with its original energy h nu I. Therefore, frequency of the scattered light has the same frequency as that of the incident light, and this is called the Rayleigh scattering. समजा कन्सिडर करा की एक टेबल आहे, मोठासा टेबल आहे, रेस्टला आहे, त्याच्यावरती तुम्ही बॉल टाकला. ज्या व्हेलॉसिटीने बॉल त्या टेबलला, टेबलच्या एनर्जीमध्ये टेबल मूव्ह झालेला नाही, तो रेस्टला आहे तसाच राहिला, आणि त्याच व्हेलॉसिटीने त्याच फ्रिक्वेन्सीने तो बॉल काय झाला, स्कॅटर्ड झाला. तर याला म्हणायचं इलास्टिक स्कॅटरिंग. म्हणजे कुठल्याही प्रकारचा गेन एनर्जीचा किंवा एनर्जी लॉस, त्या टेबलने बॉलला एनर्जी दिली नाही किंवा बॉल करून टेबलने एनर्जी घेतली नाही, नो गेन ऑफ एनर्जी or no loss of the energy, that is known as the elastic collision.
इलेस्टिक कोलिजन मध्ये काय होतं, एनर्जी लॉस होत नाही किंवा गेन ऑफ एनर्जी होत नाही. मग आपण इथं कोलिजन कशातलं कन्सिडर केलंय, रेडिएशन मधलं आणि मॉलिक्यूल मधलं कोलिजन कन्सिडर केलंय. म्हणजे ज्यावेळी रेडिएशन मॉलिक्यूलला कोलाइड झाली त्यावेळी काय झालं, मॉलिक्यूलने रेडिएशन कडून एनर्जी घेतली नाही किंवा रेडिएशनला एनर्जी दिली नाही, काहीच चेंज झालेलं नाही. मॉलिक्यूल मध्ये काही चेंज झालेलं नाही, रेडिएशनच्या एनर्जी मध्ये काही चेंज झालेलं नाही, फक्त डिफ्लेक्ट झाली रेडिएशन, डायरेक्शन चेंज झाली, स्कॅटर्ड झाली, विखुरली गेली. पण त्याची फ्रिक्वेन्सी ही सेम असणार आहे का, बदलेल. स्कॅटर्ड रेडिएशनची इलेक्ट्रिक कोलिजन मुळे जी रेडिएशन स्कॅटर्ड झाली मॉलिक्यूल पासून त्याची फ्रिक्वेन्सी ही कमी होईल, जास्त होईल का तशीच राहील. काय बोलता येते का नाही बोलता येत. स्लाइड दिसते ना तुम्हाला, स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आहे तेवढीच राहील, इन्सिडेंट रेडिएशन एवढीच. इलेक्ट्रिक कोलिजन मुळे का स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी वाढेल का कमी होईल. इलेक्ट्रिक कोलिजन म्हणजे कशामध्ये कोलिजन झालं, जी रेडिएशन तुमचे आहेत आणि मॉलिक्यूल आहेत त्या दोन्हीमध्ये कोलिजन झालं. रेडिएशनने मॉलिक्यूलला एनर्जी दिली नाही किंवा मॉलिक्यूल पासून एनर्जी घेतली नाही, म्हणजे मॉलिक्यूलची जेवढी एनर्जी होती तेवढीच राहिली आणि रेडिएशनची पण जेवढी एनर्जी होती तेवढीच राहिली. फक्त मॉलिक्यूल काय झाला, सॉरी रेडिएशन काय झाली, स्कॅटर्ड झाली. मग या स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी दोन्ही सेम असतील का वेगवेगळे असतील. सेम असतील. दोन्ही काय असतील, बरोबर आहे गिरीशा देशमुख, सेम असतील. आणि अशा मग स्कॅटरिंगला काय म्हणायचं, रेलिग स्कॅटरिंग. इथं फ्रिक्वेन्सी काय झाली, इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी दोन्ही सेमच राहिल्या इलेक्ट्रिक कोलिजन मुळे. सच कोलिजन्स आर नोन ॲज द इलेक्ट्रिक कोलिजन. आणि जी फ्रिक्वेन्सी मिळाली स्कॅटर्ड रेडिएशनची ती सेम आहे इन्सिडेंट रेडिएशन एवढी, दॅट स्कॅटरिंग इज द रेली स्कॅटरिंग. देन कन्सिडर नेक्स्ट, जर डिफरन्स असेल याच्या फ्रिक्वेन्सी मध्ये, कधी मिळणार आहे डिफरन्स, तर इन इलेक्ट्रिक कोलिजन मुळे. इन दिस कोलिजन there is exchange of energy between photon and molecule. फोटॉन कोणता, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचा फोटॉन किंवा लाईटचा फोटॉन आणि मॉलिक्यूल याच्यामध्ये इन इलेक्ट्रिक कोलिजन होत असतील. तर काय होतं, ड्यू टू धिस मॉलिक्यूल कॅन गेन ऑर लूज एनर्जी. म्हणजे समजा एक बघा तुमचा कन्सिडर करा की तबला आहे आणि तबला तो व्हायब्रेट होतोय आणि त्याच्यावरती तुम्ही बॉल त्या तबल्याला कोलाड झाला तर तो काय जाईल, समजा त्याचं व्हायब्रेशन थांबलं म्हणजेच काय झालं, त्याची व्हायब्रेशनल एनर्जी तुमच्या बॉलला मिळाली जो कोलाड झालेला आहे त्याला. म्हणजे जो बॉल स्कॅटर्ड झाला त्यापासून डिफ्लेक्ट झाला त्याची एनर्जी वाढेल आणि तबला रेस्टला गेला. दॅट इज नोन ॲज द इनइलेक्ट्रिक कोलिजन. म्हणजे काय झालं, एका जे दोन बॉडीज कोलाइड झाले तर त्या तबल्यापासून जो बॉल आहे त्याला एनर्जी मिळाली, म्हणजे इट लुजेस द एनर्जी अँड गिव्ह टू द बॉल. दॅट कोलिजन इज नोन ॲज द इनइलेक्ट्रिक कोलिजन. मग याच्यामध्ये काय होतं, तर मॉलिक्यूल रेडिएशन कडून एनर्जी गेन करतो किंवा मॉलिक्यूल त्या रेडिएशनला एनर्जी देतो. The energy change delta E will be equal to the difference in energies in two of its permitted levels which exist in vibrational and rotational energies. बघा, if the molecule absorbs energy from photon then the photon scatters with energy. जर मॉलिक्यूलने त्या फोटॉन कडून एनर्जी ऍब्सॉर्ब केली तर जो फोटॉन स्कॅटर्ड झाला त्याची एनर्जी कमी असणार आहे. आणि मॉलिक्यूलने एनर्जी ऍब्सॉर्ब केली म्हणजे काय केलं, मॉलिक्यूलचं ट्रान्झिशन झालं. म्हणजे त्या मॉलिक्यूलला तुमचा फोटॉन, लाईटचा फोटॉन कोलाइड झाला. लाईटचा फोटॉन कोलाइड झाल्यानंतर मॉलिक्यूल ओरिजिनली ग्राउंड स्टेट मध्ये आहे, तो एनर्जी ऍब्सॉर्ब करतोय आणि एक्साइटेड स्टेट मध्ये जातोय. आणि इमिट करताना तेवढीच एनर्जी मॉलिक्यूल इमिट करत नाही तर कमी एनर्जी इमिट करतोय. म्हणजे जो एनर्जी डिफरन्स आहे
सेकंड स्लाइड मध्ये मी तुम्हाला डायग्राम दाखवली की इथं जो एनर्जी डिफरन्स आहे एवढा एनर्जी डिफरन्स त्या मोलिक्युलने एवढी एनर्जी घेतली, गेन केली, कोणाकडून? फोटॉन कडून घेतली. म्हणजे फोटॉनने एनर्जी लूज केली आणि मोलिक्युलला दिली आणि इमिशन मध्ये मात्र जो लाईट इमिट झाला त्याची एनर्जी काय झाली? कमी झाली. मोलिक्युलने अब्सॉर्ब केल्यामुळे मोलिक्युलची एनर्जी वाढली, पण या स्कॅटर्ड लाईटची एनर्जी किंवा स्कॅटर्ड लाईटची फ्रिक्वेन्सी काय झाली? कमी झाली. म्हणजे ज्या कन्सिडर करा की एच न्यू एस की स्कॅटर्ड रेडिएशनची एनर्जी इज इक्वल टू काय येईल? एच न्यू आय मायनस डेल्टा ई. म्हणजे एवढा एनर्जी जो डिफरन्स जो आहे दोन एनर्जी लेवल मधला, तो एनर्जी डिफरन्स त्या मोलिक्युलने काय केलेला आहे? अब्सॉर्ब केलेला आहे, गेन केलेला आहे फोटॉन कडून. आणि त्यामुळे स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी, स्कॅटर्ड रेडिएशनची एनर्जी ही इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा कितीने कमी असेल? डेल्टा ई ने. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळेल? स्कॅटर्ड रेडिएशनची एनर्जी इज इक्वल टू एनर्जी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन मायनस डेल्टा ई. That is the energy of the scattered radiation is less than the energy of the incident radiation. म्हणजेच काय? तर frequency of the scattered radiation is less than the frequency of the incident radiation. If the molecule loses energy to photon, म्हणजे याच्या उलट आता इथं मोलिक्युलने गेन केली फोटॉन कडून एनर्जी आणि त्यामुळे स्कॅटर रेडिएशनची एनर्जी कमी झाली, स्कॅटर रेडिएशनची फ्रिक्वेन्सी कमी झाली इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा. परंतु याच्या उलट जर इफ द मोलिक्युल लुजेस एनर्जी टू द फोटॉन देन इट विल स्कॅटर्ड विथ एनर्जी. जास्त एनर्जीने स्कॅटर होईल का फोटॉन? मोलिक्युलने लूज केली एनर्जी. म्हणजे ऑलरेडी तुमचा मोलिक्युल एक्सायटेड स्टेट मध्ये आहे, रेडिएशन तुम्ही त्याच्यावरती फॉल केली, मोलिक्युल रेडिएशन ऍब्सॉर्ब करेल, ट्रान्झिशन होईल लोअर एनर्जी लेवल टू द हायर एनर्जी लेवल, पण ऑलरेडी तो एक्सायटेड स्टेट मध्ये आहे म्हणजे हायर एनर्जी लेवल मध्ये आहे. आणि या एका एक्सायटेड स्टेट मधून दुसऱ्या हायर एक्सायटेड स्टेट मध्ये ट्रान्झिशन झालं, पुन्हा while returning back it goes to the ground state. परत येताना मोलिक्युल मात्र ग्राउंड स्टेटला येतोय आणि तेवढी जास्त एनर्जी डेल्टा ई एवढी अमाऊंट ऑफ एनर्जी ज्यादा इमिट करतोय. तर that energy of the scattered radiation will be higher than the energy of the incident radiation. म्हणजे h nu s is equal to h nu I plus delta e. h nu s ही काय? h nu ही आपण फोटॉनची एनर्जी दाखवतो. h nu s is the scattered फोटॉनची एनर्जी. स्कॅटर्ड लाईट म्हणजे काय? लाईट कन्सिस्ट ऑफ फोटॉन आणि ही स्कॅटर्ड फोटॉनची एनर्जी इज इक्वल टू एच न्यू आय प्लस डेल्टा ई. एच न्यू आय म्हणजे इन्सिडेंट फोटॉनची एनर्जी प्लस डेल्टा ई. एवढा एनर्जी डिफरन्स, तेवढी एनर्जी ऍड झालेली आहे. म्हणजे मोलिक्युलने फोटॉनला तेवढी एनर्जी दिली, म्हणजेच मोलिक्युलची एनर्जी कमी झाली आणि स्कॅटर्ड रेडिएशनची एनर्जी वाढली. म्हणजे स्कॅटर्ड रेडिएशनची एनर्जी वाढली, therefore frequency also increases and radiations are scattered at higher frequency than the incident radiation. Incident radiation पेक्षा हायर फ्रिक्वेन्सीला रेडिएशन स्कॅटर्ड होतात. दॅट इज नोन ॲज द अँटी स्टोक स्कॅटरिंग. आणि पहिले जे स्कॅटरिंग आपण पाहिलेलं आहे दॅट इज द स्टोक स्कॅटरिंग. By rearranging the equation 1, the frequency of scattered light will be. जर आपण हे इक्वेशन रिअरेंज केला, न्यूएस न्यूएस साठी इक्वेशन रिअरेंज करा. काय होईल इक्वेशन? बघा, न्यूएस इज इक्वल टू, इथं आपण एच न्यू एस इज इक्वल टू एच न्यू आय मायनस डेल्टा ई इक्वेशन मिळालेलं आहे आपल्याला. इक्वेशन नंबर 1. कुठल्या लाईन साठी? स्टोक्स का अँटी स्टोक्स? स्कॅटर रेडिएशनची फ्रिक्वेन्सी कमी आहे म्हणजे स्टोक्स लाईन. मग स्कॅटर रेडिएशनची फ्रिक्वेन्सी काढण्यासाठी हा एच, हा प्लँक्स कॉन्स्टंट इकडं डिनॉमिनेटरला गेला. म्हणजे काय इक्वेशन झालं? एच सॉरी न्यूएस. न्यूएस म्हणजे काय? न्यू हे फ्रिक्वेन्सीचं सिम्बॉल आहे. एस फॉर द स्कॅटर रेडिएशन. न्यूएस इज इक्वल टू एच न्यू आय मायनस डेल्टा ई डिवायडेड बाय एच. मग डेल्टा ई इज इक्वल टू काय?
फंडामेंटल इक्वेशन काय स्पेक्ट्रोस्कोपीचं आहे? डेल्टा E is equal to E2 minus E1 is equal to H nu. H nu म्हणजे काय? हा एनर्जी डिफरन्स डेल्टा न्यू R. And delta nu R is the Raman shift, that is H nu I minus H delta nu R divided by H. Therefore, nu S is equal to nu I minus delta nu R. Rearrange for delta nu R, which represent the Raman shift, that is delta nu R is equal to nu I minus nu S. Raman shift, that is nu I is the frequency of the incident radiation and nu S is the frequency of the scattered radiation. Nu S nu I पेक्षा काय कमी. This equation shows that nu S is less than nu I. Molecular energy increases while मोलिक्युलची एनर्जी इन्क्रीज झालेली आहे, मात्र रेडिएशनची एनर्जी काय झाली? कमी झालेले. रेडिएशनची फ्रिक्वेन्सी कमी झालेली आहे, विच करस्पॉन्ड्स टू द स्टोक्स लाईन्स. सिमिलरली फ्रॉम इक्वेशन 2, अशाच प्रकारे इक्वेशन 2 वरून आपण ह्याच्यासाठी इक्वेशन ऑब्टेन करू शकतो की अँटी स्टोक्स लाईनसाठी न्यू एस इज इक्वल टू न्यू आय प्लस डेल्टा न्यू आर. देअरफॉर डेल्टा न्यू आर इज इक्वल टू न्यू एस मायनस न्यू आय. न्यू एस ही जास्त आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ स्कॅटर्ड रेडिएशन इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा जास्त आहे, म्हणजे इट करस्पॉन्ड्स टू द अँटी स्टोक्स लाईन्स. जनरली स्टोक्स लाईन्स आर मोर इंटेन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स. याचं कारण आपण पाठीमागं सांगितलं मी की स्टोक्स लाईन म्हणजे जनरली मोलिक्युल्स इन द ग्राउंड स्टेट, पॉप्युलेशन ऑफ मोलिक्युल्स ग्राउंड स्टेट मध्ये जास्त असतं, अँड देअरफॉर द स्टोक्स लाईन्स आर मोर इंटेन्स दॅन द अँटी स्टोक्स लाईन्स. Stokes and anti-Stokes lines appear at equal distance on either side of intense Rayleigh line at frequency nu I. Nu I या फ्रिक्वेन्सीला आपल्याला रेली स्कॅटरिंग लाईन मिळते, दॅट इज द मध्ये तुम्हाला रेली स्कॅटरिंग किंवा रेली लाईन मिळेल आणि त्याच्या दोन्ही बाजूला इक्वल डिस्टन्स वरती स्टोक्स आणि अँटी स्टोक्स लाईन्स मिळतात. म्हणजे लोअर फ्रिक्वेन्सी साईडला स्टोक्स लाईन मिळतील, हायर फ्रिक्वेन्सी साईडला अँटी स्टोक्स लाईन्स मिळतील. इथं फिगर दाखवलेले मी, दॅट इज द स्टोक्स लाईन्स अँड अँटी स्टोक्स लाईन्स. Let us consider the classical theory of Raman effect, that is the concept of polarizability. What is polarizability? पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्युल. सुरुवातीलाच आपण रोटेशनल स्पेक्ट्रा स्टडी करताना पाहिलेलं आहे. काय पोलर आणि नॉन पोलर मॉलिक्युल म्हणजे सांगा बरं. सेपरेशन ऑफ चार्ज. सेपरेशन ऑफ चार्ज. एक्झाम्पल सांगा मला पोलर आणि नॉन पोलर मॉलिक्युलचं. HCl पोलर. HCl हा पोलर आहे आणि नॉन पोलर नाही सांगता येत. नॉन पोलरचं एक्झाम्पल non-polar molecule. Consider the second, that is the classical theory. The classical theory of Raman effect. It is based on the polarizability of molecules. What is polarizability? That is age or how easy an electron cloud of a molecule can be distorted by an electric field. You know that electromagnetic radiation चे दोन components आहेत. सुरुवातीला आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स पाहिलेले आहे. त्यावेळी इट कन्सिस्ट ऑफ द इलेक्ट्रिक कंपोनंट ॲज वेल ॲज मॅग्नेटिक कंपोनंट, अँड वेन दिस इलेक्ट्रिक फील्ड ॲक्ट अपॉन द नॉन पोलर मॉलिक्युल. नॉन पोलर मॉलिक्युल म्हणजे तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये जे सेंटर्स ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस आहेत, न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन, किंवा मॉलिक्युल जो तयार होतो इट इज फॉर्म बाय द कॉम्बिनेशन ऑफ टू ॲटम्स. आणि पोलर मॉलिक्युल मध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की जी शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे याच्यामध्ये, दॅट शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट इक्वली शेअर्ड बिटवीन दिस टू कंबायनिंग ॲटम्स. या दोन कंबायनिंग ॲटम्स मध्ये एक ॲटम हा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. आता HClचं एक्झाम्पल आपण घेतलं तर Cl इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह. It try to attract the shared pair of electron towards itself, and therefore there is the
partial positive charge on chlorine and partial negative charge on the hydrogen. Thus, we say that there is the separation of charges and molecule is polar in nature. But non-polar molecules बाबतीत काय होतं? If such molecule is placed in an electric field, then what happens? It distorts the molecule. That is, the effective centers of positive and negative charges gets distorted. तर इथं फिगर मध्ये मी दाखवलेला आहे. इथे जर हा हे इफेक्टिव्ह सेंटर पॉझिटिव्ह चार्ज आहे, इट इज द निगेटिव्ह चार्ज. मोलिक्युल गेट्स डिस्टॉर्टेड. सुरुवातीला ही सेंटर्स कोइन्साइड झालेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये सेपरेशन झालेलं नाही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस मध्ये. By the action of electric field, what happens? This positive charge attract towards the negative plate and negative charge attract towards the positive plate. म्हणजे जी ओरिजिनली ही चार्ज कोइन्साइड झाले होते त्याच्यामध्ये सेपरेशन झालेलं नव्हतं, हे सेपरेशन झालं बाय द ऍक्शन or by the application of electric field. Means under the influence of electric field, this molecule gets distorted and there is the formation of two separate poles in the non-polar molecule, and such polarization is known as the induced polarization. हे polarization permanent आहे का? नाही, इंड्युस्ड आहे. म्हणजे जोपर्यंत त्याच्यावरती इलेक्ट्रिक फील्ड ऍक्ट होतोय तोपर्यंतच त्याच्यामध्ये चार्ज सेपरेशन असणार आहे. आणि इलेक्ट्रिक फील्ड व्हॅनिश झालं, इलेक्ट्रिक फील्ड गेलं की सेपरेशन ऑफ चार्जेस सुद्धा जे सेपरेट झालेले आहेत किंवा जो मोलिक्युल तुमचा डिफॉर्म झालेला आहे तो मोलिक्युल पुन्हा ओरिजिनल स्टेटला जाईल. मीन्स सच पोलरायझेशन इज नोन ॲज द इंड्युस्ड पोलरायझेशन. Mug, it creates the induced dipole moment in the molecule, and that induced dipole moment is given by the equation mu is equal to. आता dipole moment साठी तुम्ही इक्वेशन पाहिलेलं आहे. dipole moment mu is equal to E into D. E is the charge and D is the distance between the two charges, and it is expressed in dpi. In case of this induced polarization, dipole moment is given by the equation mu is equal to alpha into E. E capital है. Alpha है क्या है? Mu is the induced dipole moment and E is the electric field strength, and alpha is the polarizability. Again, the polarizability is anisotropic property. Anisotropic means its magnitude varies with the direction of applied electric field. Alpha की value ही क्या होता है? It changes when there is the change in the direction of applied electric field. And this change in polarizability, आता तुम्ही रोटेटिंग मोलिक्यूल कन्सिडर केला किंवा व्हायब्रेटिंग मोलिक्यूल कन्सिडर केला, इंटरॅक्शन ऑफ रेडिएशन विथ रोटेटिंग मोलिक्यूल आपण पाहिलेले आहेत. आठवतंय का काय काय इंटरॅक्शन होते इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची विथ रोटेटिंग मोलिक्यूल? काय होतं? सायमल्टेनियसली जे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस आहेत, यू नो दॅट डायपोल मोमेंट इज द वेक्टर क्वांटिटी, मीन्स इट हॅज डायरेक्शन ॲज वेल ॲज मॅग्निट्यूड. आणि पोलर मोलिक्यूल मध्ये जे चार्ज सेपरेशन आहे याच्यामुळे त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड क्रिएट झालेलं आहे. आणि व्हॉट हॅपन्स ड्युरिंग रोटेशन? आता रोटेशनचे पण टाईप आपण पाहिलेले आहेत, एंड ओव्हर एंड रोटेशन अँड रोटेशन अलॉंग द ॲक्सिस. तर ज्यावेळी मोलिक्यूल रोटेट होतो त्यावेळी काय होतं? डायरेक्शन पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पोलचे डायरेक्शन सायमल्टेनियसली पिरियडिकली चेंज होत असते. आणि ही चेंज होत असताना काय होतं? मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्हीवरही डायपोल मोमेंट डिपेंड आहे, म्हणजे ते त्याच्यामध्ये चेंज होतोय. मग इथं पण कन्सिडर करा की काय इंटरॅक्शन होत असेल इफ द during the change in the direction, what happens? There is also change in polarizability, makes the molecule remain active. If the vibration or rotation does not alter the polarizability of the molecule, then the molecule oscillates with the same frequency of the incident light, and in such molecule no Raman effect is observed. म्हणजे इन्सिडेंट लाईटची फ्रिक्वेन्सी आणि स्कॅटर्ड लाईटची फ्रिक्वेन्सी सेम असणार आहे. दॅट इज रेलिक स्कॅटरिंग. याच्यामध्ये रमन इफेक्ट आपल्याला ऑब्झर्व दिसणार नाही. परंतु जर ड्युरिंग रोटेशन or vibration of the molecule there is the change in polarizability,
and such molecules are Raman active molecule, and we got the spectra. Let us consider experimental arrangement. That is, this is the light source, sample cell, and detector. In Raman spectroscopy, monochromatic incident, आपण पाहिलं source of light, that is the laser is used as the source of light, as it gives the more intense beam of light is passed through a sample, and the scattered radiation is monitored by a detector at 90 degree to the incident beam. That is the detector and incident beam. There is the angle, that is the 90 degree. This is the experimental arrangement in the Raman spectroscopy. Let us consider next pure rotational Raman spectra. त्यापूर्वी सांगा याच्यामध्ये काय शंका आहे का कोणाला? बोला पटकन. शेवटचा पार्ट आपण बघतोय. कुठल्या दोन थेरी आहेत? क्वांटम थेरी आणि क्लासिकल थेरी. क्लासिकल थेरी मध्ये आपण कन्सेप्ट ऑफ पोलरायझेबिलिटी पाहिलेला आहे. क्वांटम थेरी मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स आर कन्सिडर्ड ॲज ए पार्टिकल नेचर. पार्टिकल नेचर त्याचं कन्सिडर करून एनर्जी ऑफ इच फोटॉन आपण कन्सिडर केलेले E इज इक्वल टू एच न्यू. आणि मग स्कॅटर रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही इन्सिडेंट रेडिएशन पेक्षा कमी कधी असते आणि जास्त कधी असते हे पाहिलेलं आहे. दॅट इज द स्टोक्स लाईन्स अँड अँटी स्टोक्स लाईन्स, किंवा स्टोक्स स्कॅटरिंग आणि अँटी स्टोक्स स्कॅटरिंग. काय शंका आहे का याच्यामध्ये? एकच विद्यार्थिनी फक्त बोलते, देशमुख, बाकी कोणीही बोलत नाही. हे काय तुम्हाला समजलंच नाही? चॅट पण नाही, चॅट बॉक्स मध्ये पण काय नाही. 2 मिनिट थांबा, मी दुसरं नाही. आता 1 झाले ना मॅडम, संपलंच टायमिंग. व तिसरं लेक्चर कोण घेणार आहे का? विचारलं पाहिजे. आज कोणाचं आहे तिसरं लेक्चर? का घेऊ मी? बरं मॅडम, तिसरं लेक्चर कोण घेणार आहे का? बरं ठीक आहे. वी शुड लिव्ह हिअर. एक लेक्चरचा आपला राहिलेला आहे पार्ट, तो आपण नंतरच्या लेक्चरला बघूया. आणि पीपीटी शेअर केलेल्या आहेत मी क्लासरूम वरती. अभ्यास करा, कारण तुमची आता एक्झाम होणार आहे. जो विद्यापीठाचा निर्णय असेल तो तुम्हाला असणार आहे, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करा.